बोले बाबा गाड़ी गाड़ी याच्यात कोणती स्टार्ट आहे तुझी ते भागा तसा होता आहे जको स्टार्ट तुझी गाडी कोणती रे छान होती बघा आवाज जो खबर थक्की पे आओ जा हाँ यार थक्की पे आई हाँ बस 4 में जो गाड़ी में तेल हो पर पूछो हम आड़ के तो बंद कराया हाँ